मित्रांनो, जीवनातील एक डार्क सिक्रेट सांगतो. तुम्हाला शाळा आणि कॉलेजमध्ये जे शिकवलं जातं ते तुम्हाला एक चांगला विद्यार्थी बनवू शकतं, पण हुशार माणूस बनवूच शकत नाही. मार्क्स कसे वाढवायचे, परीक्षेमध्ये घवघवीत यश कसं मिळवायचं, चांगली नोकरी कशी मिळवायची, शाळा आणि कॉलेजमध्ये हे सगळं शिकवलं जातं. पण आयुष्यात टिकून कसं राहायचं, लोकांचे डावपेच कसे ओळखायचे, कोणतं शिक्षण घ्यायचं, संधी कशा पकडायच्या आणि संकटातून वर कसं यायचं, हे मात्र कोणीच शिकवत नाही. आणि इथेच सगळ्यात मोठा धोका लपलेला आहे. कारण आयुष्य हे प्रश्नपत्रिका नाही जिथे सगळेच प्रश्न आधी दिलेले असतात. आयुष्य म्हणजे जंगल आहे आणि जंगलात सिंह नाही तर कोल्हा जास्त काळ तग धरू शकतो. आज आपण बोलणार आहोत एका अशा डार्क सिक्रेटबद्दल जे आजपर्यंत तुम्हाला शाळा कॉलेजमध्ये कधीच शिकवले गेले नाही. हे डार्क सिक्रेट म्हणजे फॉक्स माइंडसेट. मित्रांनो, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर फॉक्स माइंडसेटमधील 7 नियम समजून घ्यावेच लागतील. फॉक्स माइंडसेटचा पहिला नियम सांगतो, सर्व काही उघडपणे बोलू नका. शाळेत आपल्याला लहानपणापासून एक गोष्ट ठसवून सांगितली जाते, नेहमी प्रामाणिक राहा, मनामध्ये काहीच ठेवू नका, मन मोकळं करा. हे ऐकायला खूप सुंदर वाटतं, आदर्श वाटतं, पण वास्तव आयुष्य या वाक्यांपेक्षा खूप वेगळं असतं. कारण आयुष्यात सर्व सत्य सगळ्यांना सांगितलं तर अनेक लोक तेच सत्य तुमच्या विरोधात वापरतात. तुमची स्वप्न, तुमच्या योजना, तुमच्या कमतरता या सगळ्या गोष्टी हळूहळू तुमची कमजोरी बनतात. फॉक्स माइंडसेटप्रमाणे वागणारा माणूस खोटं बोलतो असं नाही, तो फसवणूक करत नाही, पण तो प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगण्या इतका भोळा सुद्धा नसतो. कारण त्याला एक गोष्ट माहीत असते, हसणारा प्रत्येक माणूस तुमचा हितचिंतक नसतो आणि ऐकणारा प्रत्येक माणूस तुमचं भलं इच्छितो असंही नाही. आयुष्य हे कन्फेशन रूम नाही जिथे सगळं ओकून मोकळं व्हायचं असतं. इथे शब्दांना किंमत असते आणि शांततेलाही. एक उदाहरण ऐका. एका छोट्या कंपनीत एक तरुण काम करत होता. तो खूप मेहनती, खूप हुशार आणि कल्पक होता. नवीन आयडिया सुचवणं, प्रॉब्लेम सोडवणं, टीमला पुढे नेणं हे सगळं तो मनापासून करायचा. पण त्याची एक सवय होती, मीटिंगमध्ये, टी ब्रेकमध्ये, अगदी कॅज्युअल गप्पांमध्ये सुद्धा तो आपल्याला सुचलेल्या सर्व कल्पना सहकाऱ्यांसमोर मनमोकळेपणाने मांडायचा. त्याला वाटायचं आपण सर्वजण एकाच टीमचे सदस्य आहोत. पण हळूहळू चित्र बदलायला लागलं. त्याच्याच कल्पना त्याचे इतर सहकारी पुढे नेऊ लागले, सादर करू लागले. प्रोजेक्ट यशस्वी झाले, पण नाव मात्र कोणा दुसऱ्याचं पुढे आलं. तो तरुण मात्र तिथेच अडकून राहिला, निराश, गोंधळलेला आणि स्वतःवरच शंका घेणारा. त्याला काहीच कळेना, मी एवढं चांगलं काम करूनही माझंच का नुकसान होत आहे. इथे फॉक्स माइंडसेट असता तर काय झालं असतं. तो सगळं लगेच बोलला नसता. त्याने योग्य वेळेची वाट पाहिली असती, योग्य व्यक्तीसमोर योग्य पद्धतीने योग्य शब्दांत आपली कल्पना मांडली असती. कारण कोल्ह्याला माहीत असतं, योग्य वेळ येईपर्यंत शांत राहणं म्हणजे हार मानणं नाही, ती पुढच्या चालीची पूर्वतयारी असते. लक्षात ठेवा मित्रांनो, शांतता ही कमजोरी नसते आणि सतत बोलणं म्हणजे प्रामाणिकपणा नसतो. सगळं उघड करणं म्हणजेच चांगुलपणा असतो असंही नाही. कधी कधी कमी बोलणारा, शांत राहणारा माणूसच आतून सगळ्यात जास्त जागरूक असतो. फॉक्स माइंडसेट तुम्हाला हेच शिकवतो, सत्य बोला पण सगळं नाही, प्रामाणिक राहा पण अडाणी बनू नका आणि योग्य वेळ आली की पत्ते उघडा. नियम दुसरा, मेहनतीपेक्षा डिरेक्शनवर अधिक फोकस करा. आपल्याला लहानपणापासून एक गोष्ट सतत सांगितली जाते, मेहनत कर, यश आपोआप येईल. हे वाक्य ऐकायला प्रेरणादायी वाटतं, पण आयुष्यात याच वाक्यामुळे हजारो लोक चुकीच्या ठिकाणी अडकून पडतात. कारण इथे एक कटू सत्य लपलेलं आहे जे कोणीही स्पष्टपणे सांगत नाही. चुकीच्या दिशेने केलेली मेहनत तुम्हाला पुढे नेत नाही, ती फक्त थकवते. इथे थोडा विचार करा. तुम्ही कधी असं अनुभवलंय का की दिवसभर काम करून सुद्धा मनात समाधान येत नाही. शरीर दमलेलं असतं, डोकं भरलेलं असतं, पण परिणाम शून्य असतो. कारण तुम्ही मेहनत करत असता पण दिशा चुकीची असते. फॉक्स माइंडसेट असलेला माणूस इथेच थांबतो आणि स्वतःला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो, मी जे करतोय त्याचा शेवटी काय परिणाम होणार आहे. एक सामान्य माणूस दिवसभर काम करून फक्त दमतो. तो बिझी असतो पण प्रोडक्टिव्ह नसतो. त्याचा दिवस भरलेला असतो पण आयुष्य पुढे सरकत नाही. फॉक्स माइंडसेट असलेला माणूस मात्र वेगळा विचार करतो. तो कमी काम करून जास्त परिणाम कसा मिळेल याचा विचार करतो. कारण त्याला माहीत असतं, ऊर्जा मर्यादित आहे पण विचार करण्याची शक्ती अमर्याद आहे. इथे एक साधं उदाहरण बघू. 2 माणसं एकाच ऑफिसमध्ये काम करतात.
पहिला माणूस दिवसाचे 12 तास काम करतो, सगळ्यांना खुश ठेवतो, प्रत्येकाला कामात होकार देतो. दुसरा माणूस कमी वेळ काम करतो पण योग्य स्किल शिकतो, योग्य लोकांशी कनेक्ट होतो आणि योग्य संधी ओळखतो. काही वर्षांनी पाहिले तर पहिला माणूस अजूनही खूप काम करतोय असंच सांगत असतो आणि दुसरा माणूस पुढच्या स्तरावर पोहोचलेला असतो. हा फरक मेहनतीचा नाही तर तो योग्य डिरेक्शनचा आहे. इथेच लोक चुकतात. ते मेहनतीला देव मानतात पण दिशा तपासत नाही. तुम्ही दिवसाचे 12 तास काम करता, पण जर ते काम चुकीच्या स्किलवर असेल, चुकीच्या लोकांसोबत असेल आणि चुकीच्या ध्येयासाठी असेल तर तुम्ही आयुष्यभर धावत राहाल पण कुठेच पोहोचणार नाही. ही जाणीव थोडी भीतीदायक आहे पण गरजेची आहे. फॉक्स माइंडसेट तुम्हाला एक साधा पण शक्तिशाली नियम शिकवतो. आधी मार्ग शोधा, मग पाऊल उचला. आधी नकाशा पहा, मग प्रवास सुरू करा. कारण वेगानं धावणं महत्त्वाचं नाही, योग्य दिशेने चालणं महत्त्वाचं आहे. आणि जो माणूस हे समजून घेतो तोच खऱ्या अर्थाने पुढे जातो. फॉक्स माइंडसेटचा तिसरा नियम, भावनेतून नाही तर परिस्थिती बघून निर्णय घ्या. शाळेत आणि घरामध्ये आपल्याला एक चांगला माणूस बनण्यासाठी सतत सांगितलं जातं, सगळ्यांशी चांगलं वागा, कोणाचं मन दुखवू नका, भावना जपा. हे ऐकायला खूप योग्य वाटतं, पण आयुष्याच्या काही वळणांवर हीच शिकवण तुम्हाला अडचणीत टाकू शकते. कारण वास्तव आयुष्यात काही निर्णय असे असतात जिथे भावना बाजूला ठेवणं गरजेचं असतं, नाहीतर परिणाम फार महाग पडतो. इथेच फॉक्स माइंडसेट वेगळा ठरतो. फॉक्स माइंडसेट म्हणजे हर्टलेस होणं नाही, निर्दयी बनणं नाही, तर क्लिअर होणं आहे. स्वतःच्या डोक्यात आणि आयुष्यात काय चाललंय याची स्पष्टता ठेवणं आहे. भावनेने घेतलेला निर्णय क्षणभर बरा वाटतो पण त्याचे परिणाम वर्षानुवर्षे भोगावे लागतात. आणि परिस्थिती पाहून घेतलेला निर्णय कधी कधी दुखावतो पण तो तुम्हाला वाचवतो. एक साधं पण वास्तवातलं उदाहरण बघू. एक व्यवसाय करणारा माणूस होता. त्याने पार्टनर निवडताना अनुभव, प्रामाणिकपणा, कामाची क्षमता यापेक्षा नात्यांना जास्त महत्त्व दिलं. आपलाच माणूस आहे, काही बिघडणार नाही असं तो स्वतःला समजावत राहिला. सुरुवातीला सगळं ठीक वाटलं पण हळूहळू चुकीचे निर्णय, गैरसमज आणि जबाबदारीचा अभाव वाढत गेला. शेवटी व्यवसाय डबघाईला आला. तो माणूस मेहनतीमध्ये कमी पडला नव्हता पण निर्णय भावनेने घेतले गेले होते. इथेच चूक झाली. फॉक्स माइंडसेट असलेला माणूस अशा वेळी थांबून स्वतःला एक प्रश्न विचारतो, हा निर्णय माझ्या ग्रोथसाठी योग्य आहे का? तो कोणाला दुखावेल का? लोक काय म्हणतील का? हे आधी पाहत नाही. तो पाहतो की हा निर्णय मला पुढे नेणारा आहे का की मागे खेचणार आहे. इथेच खरी भीती जन्माला येते. कारण अनेकांना लोक काय म्हणतील, नातं तुटेल, प्रतिमा खराब होईल याची भीती असते. पण लक्षात ठेवा मित्रांनो, लोक आज काहीतरी बोलतील, उद्या काहीतरी वेगळं. आज जे तुमच्यावर टीका करतात तेच उद्या तुमच्या यशावर टाळ्या वाजवतील. पण तुमचं आयुष्य मात्र तुमचंच असतं. तुमच्या निर्णयाचे परिणाम तुम्हालाच भोगावे लागतात. म्हणून फॉक्स माइंडसेट तुम्हाला शिकवतो, भावना समजून घ्या पण निर्णय परिस्थिती पाहून घ्या. कारण स्पष्ट निर्णय शेवटी तुम्हाला सुरक्षित आणि मजबूत बनवतात. नियम चौथा, स्वतःला कधीच कमजोर दाखवू नका पण गरज पडली तर कमजोर असल्याचं नाटक करा. हा सगळ्यात धक्कादायक नियम आहे. शाळेत आपल्याला शिकवलं जातं, तुझी ताकद दाखव, पण आयुष्यात सतत ताकद दाखवणारा माणूसच सगळ्यांच्या निशाण्यावर येतो. फॉक्स माइंडसेट असलेला माणूस कधी पुढे येतो, कधी मागे राहतो. तो सगळ्यांना असं वाटू देतो की हा सामान्य माणूस आहे आणि योग्य वेळ आली की गेम फिरवतो. इतिहास पाहिलात तर अनेक यशस्वी लोक सुरुवातीला अंडर एस्टिमेट झाले कारण त्यांनी स्वतःला प्रूव्ह करण्याची घाई केली नाही. इथेच लोक चुकतात. ते आधीच सगळं दाखवून देतात. नियम पाचवा, अपयशाला एंड नाही, डेटा समजा. अपयश म्हणजे काय? कमी मार्क्स म्हणजे फेल्युअर, मग भीती निर्माण होते. पण फॉक्स माइंडसेटमध्ये अपयश म्हणजे नवी माहिती मिळवणे. हे यावेळी चाललं नाही म्हणजे पुढच्या वेळेला अजून काहीतरी वेगळं करायला हवं. एक सामान्य माणूस अपयशानंतर स्वतःला दोष देतो, आत्मसन्मान गमावतो. पण फॉक्स माइंडसेट असलेला माणूस असा विचार करतो, इथून मी काय शिकलो? मित्रांनो, हा फरक समजून घ्या. कारण आयुष्यात जो शिकतो तोच पुढे जातो. बाकीचे त्याच जागी अडकतात आणि नशीबच खराब आहे असं ओरडत राहतात. नियम सहावा, लोकांवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका पण समजून घेण्याचा प्रयत्न करा. शाळेत आपल्याला काय सांगितलं जातं? सगळे चांगले असतात. हे ऐकायला छान आहे पण वास्तवात सगळे तुमच्यासारखे नसतात. फॉक्स माइंडसेट असलेला माणूस सिनिकल नसतो पण अलर्ट असतो. तो लोकांच्या शब्दांपेक्षा त्यांच्या कृती पाहतो. कारण शब्द फसवू शकतात, कृती नाही.
बहुतेक लोक इथेच चुकतात. ते प्रॉमिसवर विश्वास ठेवतात, पॅटर्न पाहत नाहीत. लक्षात ठेवा, लोक तुम्हाला काय सांगतात यापेक्षा ते वेळ आल्यावर काय करतात हे महत्त्वाचं असतं. 7वा आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, आयुष्यात कधीच थांबू नका. वेळ प्रसंगी जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. आयुष्य नेहमी बदलत राहतं. काल जे काम करत होतं कदाचित ते आज चालणार नाही. शाळेत मात्र एकच सूत्र शिकवतात, हे करा ते मिळेल. पण वास्तवात काही कालांतराने सूत्र बदलतात. फॉक्स माइंडसेट असलेला माणूस बदलाला घाबरत नाही, तो बदलाचा वापर करतो. कोरोना काळात अनेक लोक तक्रार करत बसले, तर काहींनी नवीन स्किल शिकून घेतले, नवीन संधी निर्माण केल्या. फरक फक्त माइंडसेटचा होता. एक रॅगिड, दुसरा फ्लेक्झिबल, आणि फ्लेक्झिबल लोकच टिकले. मित्रांनो, आता थोडा वेळ थांबा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा. आजपर्यंत तुम्ही किती वेळा फक्त चांगला माणूस बनण्याच्या नादात स्वतःचं नुकसान करून घेतलं आहे? किती वेळा तुम्ही स्पष्टपणे बोलून, सगळं उघड करून चुकीच्या लोकांना संधी दिली आहे? ही जाणीव वेदनादायक असते, पण गरजेची असते. कारण जाणीव झाली तरच स्वतःमध्ये बदल होतो. फॉक्स माइंडसेट म्हणजे वाईट बनणं नाही, तर हुशार बनणं आहे. स्वतःचा स्वाभिमान, स्वतःची ग्रोथ आणि स्वतःचं भविष्य सुरक्षित ठेवणं आहे. लक्षात ठेवा, जग तुमच्याकडे काय आहे म्हणून नाही, तर तुम्ही स्वतःला कसं हँडल करता म्हणून जज करतं. जर तुम्ही नेहमी स्ट्रेट लाईनमध्ये चालत राहिलात, तर वळण घेणारे लोक तुमच्या पुढे निघून जातील. हा अन्याय वाटेल, राग येईल, रिग्रेट होईल, पण इथेच ग्रोथची संधी आहे. फॉक्स माइंडसेट स्वीकारणं म्हणजे स्वतःची जबाबदारी स्वतः घेणं. कोणीतरी मला फसवलं असं म्हणण्यापेक्षा मी काय शिकू शकतो असं विचारणं. शेवटी एकच टेकवे लक्षात ठेवा, आयुष्यात फक्त मेहनत पुरेशी नसते, फक्त प्रामाणिकपणा पुरेसा नसतो, आणि फक्त चांगुलपणा पुरेसा नसतो. त्यासोबत बुद्धी, निरीक्षण आणि योग्य वेळेची जाण हवी असते. फॉक्स माइंडसेट म्हणजे हे सगळं एकत्रितपणे करणं. जर शाळा कॉलेजमध्ये हे शिकवलं असतं तर कदाचित आज अनेक लोक अगदी वेगळ्या वळणावर असते. पण आता दोष देऊन काय उपयोग? कारण आज तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, म्हणजे बदलाची सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला या विचारांनी थोडी जरी जाणीव झाली असेल तर कमेंटमध्ये फॉक्स असं टाईप करा. म्हणजेच मला कळेल की तुम्ही फक्त व्हिडिओ बघितला नाही तर समजून घेतला आहे. तसेच हा व्हिडिओ अशा लोकांना शेअर करा जे खूप चांगले आहेत पण आयुष्यात वारंवार फसतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.